नमस्कार, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाच्या व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरमध्ये मी प्रेरणा देसाई आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन तासाला सुरुवात करते। ही इयत्ता 8वी, विषय इतिहास आणि पाठ आहे ब्रिटिश सत्तेचे परिणाम। मुलांनो, मागच्या पाठात आपण पाहिलं होतं की प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्वज्ञान इत्यादी क्षेत्रांमध्ये ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले, त्यातूनच सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली। त्यानंतर आपण धर्म सुधारणा चळवळीविषयी माहिती घेतली, भौगोलिक शोधांविषयी माहिती घेतली होती। त्यात आपण बघितलं होतं की कशा प्रकारे बॉर्थोल्यूम डायस हा आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत म्हणजे केप ऑफ गुड होप पर्यंत होता। त्यानंतर क्रिस्टोफर कोलंबस हा भारताचा शोध घेण्यासाठी निघाला, पण तो अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर कसा पोहोचला। वास्को द गामा विषयी आपण माहिती बघितली की कशा प्रकारे तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकट बंदरात येऊन पोहोचला। या सगळ्याचा परिणाम म्हणजे युरोपीय व्यापारी जे आहेत ते भारतात यायला सुरुवात झाली। 16व्या शतकाच्या सुरुवातीला पोर्तुगीजांनी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आपली सत्ता स्थापित केली। तर 17व्या शतकामध्ये डच, फ्रेंच व इंग्रज हे व्यापारी भारतात आले। यापैकी इंग्रजांची जी कंपनी होती ती होती ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी। मग हिची जी स्थापना का झाली, केव्हा झाली, तर डच, पोर्तुगीज, फ्रेंच या व्यापाऱ्यांना शह देण्यासाठी सप्टेंबर 1599 मध्ये लंडन मधील व्यापाऱ्यांनी एक संघटना स्थापन केली आणि या संघटनेतर्फे 31 डिसेंबर 1600 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आली। 1640 मध्ये इंग्रजांनी मद्रासला जागा घेऊन सेंट जॉर्ज किल्ला बांधला आणि त्याच वर्षी राजवंशातील एका स्त्रीवर डॉक्टर ब्राउटन यांनी केलेल्या उपचारांमुळे खुश होऊन शाह शुजाने फक्त 3000 रुपये दरवर्षी देण्याच्या मोबदल्यात संपूर्ण बंगाल, बिहार, ओरिसात मुक्त व्यापाराची परवानगी इंग्रजांना दिली। इंग्रजांनी याचा फायदा घेतला आणि 1647 पर्यंत 23 वखारी स्थापन केल्या, ज्यात 90 कर्मचारी होते। 1670 मध्ये या वखारींच्या संरक्षणासाठी सैन्य बाळगण्याचे आणि युद्धाचे ब्रिटिश अधिकार कंपनीना मिळाले। त्यावेळेला भारतात मुघलांची सत्ता प्रबळ होती। सुरुवातीला हे युरोपीय व्यापारी मुघल सम्राटांकडून परवाने मिळवून शांततेने व्यापार करत। व्यापाराच्या सोयीसाठी या पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच व्यापारी कंपन्यांनी भारतात वखारी स्थापन केल्या। पोर्तुगीजांच्या वखारी गोवा, दीव, दमण येथे होत्या, तर सुरत, खंबात, पटना, मच्छलीपट्टण येथे डचांच्या वखारी होत्या। तर चेन्नई, सुरत, हुगळी, पटना, कोलकाता, मुंबई इत्यादी ठिकाणी इंग्रजांच्या वखारी होत्या। औरंगजेब बादशाहच्या मृत्यूनंतर मात्र मुघल सत्तेला उतरती कळा लागली आणि मुघल साम्राज्याचे सुभेदार स्वतंत्रपणे वागू लागले। देशात राजकीय अस्थिरता निर्माण झाली आणि याचाच फायदा युरोपीय व्यापाऱ्यांनी घेतला। मराठे व इंग्रज, मुंबई हे इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र होते व त्याच्या जवळपासचा प्रदेश मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु या प्रदेशावर मराठ्यांची घट्ट पकड असल्यामुळे इंग्रजांचे फावले नाही। 18व्या शतकाच्या उत्तरार्धात मराठी राज्यांवर 2 आपत्ती कोसळल्या। 1761 मध्ये पानिपतच्या युद्धात झालेली प्रचंड हानी आणि कर्तृत्ववान पेशवा माधवराव यांचा मृत्यू यामुळे मराठी सत्ता दुबळी झाली। माधवरावांच्या मृत्यूनंतर त्याचा चुलता रघुनाथराव याला पेशवेपद हवे होते, पण त्यास अनेक मराठी सरदारांनी विरोध केला होता आणि त्यामुळे मराठ्यांमध्ये दुबळी माजली। रघुनाथरावाने इंग्रजांची मदत मागितली। इंग्रज आणि रघुनाथराव यांच्यामध्ये सुरत येथे करार झाला आणि अशा रीतीने मराठ्यांच्या राजकारणात इंग्रजांचा शिरकाव झाला। 1775 ते 1818 या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यात 3 युद्धे झाली।
सन 1775 ते 1782 च्या पहिल्या युद्धात बहुतेक सर्व मराठी सरदारांनी एकजुटीने इंग्रजांना तोंड दिले, त्यामुळे मराठ्यांची सरशी झाली. 1782 साली सालबाईचा तह होऊन पहिले मराठा व इंग्रज युद्ध संपले. तैनाती फौज. 1798 मध्ये लॉर्ड वेलेस्ली हा गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला. याची कारकीर्द जी होती ती अनेक लढाया आणि त्याने त्यात मिळवलेले विजय, त्यामध्ये त्याची असलेली मुत्सद्देगिरी यामुळे गाजली. हिंदी राजांना आपल्या वर्चस्वाखाली आणण्यासाठी, त्यांचा जास्तीत जास्त प्रदेश आपल्या ताब्यात आणण्यासाठी त्याने ही तैनाती फौजेची पद्धत राबवली आणि या योजनेत त्याला खूप मोठं यश मिळालं आणि त्यामुळे संपूर्ण भारतावर वर्चस्व निर्माण करून फ्रेंचांना भारत प्रवेश सुद्धा कठीण करण्यात आला. ह्या वेलेस्लीने तैनाती फौजेच्या कराराचे उपयोजन करून संपूर्ण भारतावर कंपनीची अधिसत्ता प्रस्थापित केली. लॉर्ड हेस्टिंगने याच लष्करी अधिसत्तेचे रूपांतर राजकीय सार्वभौमत्वामध्ये केले व कंपनीला भारतीय उपखंडावर अधिराज्य गाजवणाऱ्या सर्वात मोठ्या अधिसत्तेमध्ये रूपांतरित केले. आता ही जी तैनाती फौज होती, या फौजेच्या काही अटी होत्या. एक म्हणजे परराज्यांशी इंग्रजांच्या परवानगीशिवाय कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवता येणार नाही. दुसरं, मोठ्या राज्यांना शांतता सुव्यवस्थेसाठी कंपनीशी मोठी फौज ठेवावी लागेल आणि या फौजेचे नियंत्रण इंग्रज अधिकाऱ्यांच्या हातात राहील. या फौजेच्या खर्चासाठी आपल्या राज्यातील काही मुलूक कंपनीला कायमचा तोडून द्यावा लागेल. लहान राज्ये यात दरवर्षी कंपनीस ठराविक रक्कम देतील. तिसरं, या राज्यांना आपल्या राजधानीमध्ये इंग्रज रेसिडेंट ठेवावा लागेल. कंपनीच्या परवानगीशिवाय राज्यांना इतर युरोपियनना सेवेत ठेवता येणार नाही. राज्यांचे अंतर्गत व बाह्य शत्रूपासून कंपनी संरक्षण करेल. आपापसातील तंट्यांचा निकाल इंग्रज करतील आणि तो संस्थानिकांनी मान्य करावा. आणि शेवटची अट, संस्थानिकांनी परस्पर कोणाशीही युद्ध करू नये आणि कोणाशीही परस्पर बोलणे करू नये. मग आता ही जी तैनाती फौज होती किंवा ही जी अट होती, तैनाती फौजेची योजना होती, त्याच्यामध्ये कंपनीला काय फायदे झाले? तर सगळ्यात पहिलं म्हणजे कंपनीचे संरक्षण मिळाल्यामुळे भारतातील राज्य दुर्बल बनली आणि इंग्रजांची शक्ती वाढली. राज्यांच्या राजधानीत कंपनीचे सैन्य राहत असल्यामुळे, राज्यांचे स्वातंत्र्य कायम असल्यामुळे इतर युरोपियन सत्तांना कंपनीच्या सत्तेशी ईर्ष्या करण्याची संधी मिळाली नाही. तिसरं, इंग्रजांची राजकीय अभिलाषा वाढीस लागली. चौथं, तैनाती फौज पद्धतीमुळे कंपनीला वाटत असलेली फ्रेंचांची भीती पूर्णपणे नाहीशी झाली, कारण तहानुसार कोणतेही तैनाती फौज स्वीकारलेले राज्य कंपनीच्या परवानगीशिवाय कोणत्याही युरोपियनास सेवेस ठेवू शकत नव्हते. पाचवं, राज्यांचे परराष्ट्र संबंध कंपनीच्या नियंत्रणात आल्यामुळे भारतीय राज्यांच्या भांडणात कंपनी मध्यस्थी बनली. सहावं, तैनाती फौजेच्या अधिकाऱ्यांना भरपूर वेतन मिळू लागले. तसेच या राज्यातील इंग्रज रेसिडेंट अतिशय प्रभावशाली म्हणून कालांतराने राज्यांच्या अंतर्गत कारभारातही हस्तक्षेप करू लागले. आणि सातवं, कंपनीला दरवर्षी भूप्रदेश मिळत गेल्याने कंपनीचे साम्राज्य वाढले. आता ह्या पद्धतीचे भारताला कुठले तोटे झाले? तर पहिले म्हणजे परराष्ट्र संबंध कंपनीच्या आधिपत्याखाली गेल्यामुळे भारतीय राज्य आपली सार्वभौमत्व गमावून बसले, लष्करी दृष्ट्या दुर्बल झाली आणि याचा परिणाम असा झाला की भारतातील राजांचे मानसिक बळ कमी झाले आणि ही गोष्ट भारतीय राजांना हानिकारक ठरली. त्यामुळे राज्यातील प्रजेलाही फार मोठ्या प्रमाणावर त्रास भोगावा लागला. दुसरं म्हणजे राज्यांचा दैनंदिन कारभारात इंग्रज रेसिडेंटचा हस्तक्षेप इतका वाढला की राजांना राज्यकारभार करणे कठीण होऊन बसले. तिसरं, ही पद्धती स्वीकारलेली राज्ये लवकरच दिवाळखोर बनली.
आणि कंपनी या राज्यांच्या उत्पन्नाचा अंदाजे एक भाग घेत होती, पण ही रक्कम इतकी जास्त की बहुतेक राज्यांकडे रक्कम थकीत राहू लागली. इंग्रज लष्करी अधिकाऱ्यांचे वेतन प्रचंड होते आणि लष्करी साहित्य इतके महाग होते की राजांना आपल्या प्रजेवर मोठ्या प्रमाणावर कर लादणे भाग पडले. रक्कम देणे शक्य झाले नाही तर कंपनी त्या राजाकडून त्याच्या राज्याच्या प्रदेशाची मागणी करत असे आणि हा भूप्रदेश फार मोठा असेल. तैनाती फौजेचा करार करणारा पहिला भारतीय सत्ताधीश निजाम होता. त्यानंतर हैदराबादचा निजाम, त्यानंतर 1800 साली बडोद्याचे गायकवाड, 1799 साली मैसूरचा वाडियार राजाने हा करार स्वीकारला, 1799 ला तंजावरच्या राजाने, तर 1801 साली अवधच्या नवाबाने हा करार स्वीकारला. इसवी सन 1803 मध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याने वसईच्या तहाने तैनाती फौज स्वीकारली. खर तर हा तह शिंदे भोसले या मराठी सरदारांना मान्य नव्हता आणि यातूनच 1803 साली दुसरे इंग्रज मराठा युद्ध झाले. या युद्धात इंग्रजांनी भोसले आणि शिंदे यांचा पराभव केला. होळकरही पराभूत झाले आणि त्यामुळे उत्तर भारतातील दिल्ली आग्रा या महत्वाच्या केंद्रांवरील मराठ्यांचा प्रभाव नष्ट झाला आणि त्याची जागा इंग्रजांनी घेतली. राजस्थानमधील जोधपूर, जयपूर, भरतपूर या संस्थानांनी सुद्धा तैनाती फौजेची पद्धत स्वीकारली. छत्रपती प्रताप सिंह. साताऱ्याचे छत्रपती हे मराठ्यांच्या साम्राज्याचे खरे धनी, युगपुरुष शिवाजी महाराजांचे वंशज, वंश परंपरेने ते साताऱ्याच्या गादीवर होते. तथापि पेशवाईचे महत्व वाढल्याने साताऱ्याचे छत्रपती केवळ नामधारी राहिले. सन 1793 च्या सुमारास छत्रपती प्रताप सिंहांचा जन्म झाला. साताऱ्याचे छत्रपती दुसरे शाहू हे सन 1808 च्या सुमारास मृत्यू पावल्यावर प्रताप सिंह छत्रपती झाले. पण या प्रताप सिंह छत्रपतींनी इंग्रजांची संधान साधले म्हणून दुसऱ्या बाजीरावाने त्यांना आपल्या सोबतच ठेवले. तसेच छत्रपतींच्या हितचिंतकांची तुरुंगात रवानगी केली. 1817 च्या सुमारास इंग्रजांची झालेल्या लढाईत बाजीरावाचा पराभव झाला तेव्हा बाजीराव पळाला आणि छत्रपती इंग्रजांच्या हाती लागले. सन 1818 ला दुसऱ्या बाजीरावाचा पूर्ण पराभव करून इंग्रजांनी पेशवाई बुडवली. तथापि छत्रपतींच्या घराण्याचा आबडौल काय आहे याची इंग्रजांना जाण असल्याने त्याने छत्रपतींशी तह करून त्यांना मांडलिक बनवले. सातारा आणि आजूबाजूचा काही प्रदेश त्यांना दिला. या छोट्याच्या राज्यातही छत्रपतींनी काही सुधारणा केल्या पण त्या सुद्धा इंग्रजांच्या डोळ्यात खुपल्या. पुढे विविध कारणांवरून त्यांचे इंग्रजांशी खटके उडू लागले. स्वाभिमानी असलेल्या छत्रपतींना इंग्रजांची बंधने आता बोचू लागली. अखेर छत्रपतींवर इंग्रजांनी राजद्रोहाचा आरोप ठेवला. आरोप कबूल केला तर गादीवर ठेवू, अन्यथा राज्यास मुकाल असा तिढा त्यांना टाकला. या गोष्टीस छत्रपतींनी अर्थातच बाणेदारपणे नकार दिला. तेव्हा त्यांना गादीवरून दूर करून त्यांची रवानगी काशी येथे केली गेली. त्यावेळेला तत्कालीन गव्हर्नर जनरल पुढे त्यांनी आपली बाजू मांडली पण काही उपयोग झाला नाही. तेव्हा आपला स्वामिनिष्ठ वकील रंगो बापूजी यास आपली कैफियत मांडण्यासाठी त्यांनी इंग्लंडला पाठवले. राज्य जाईल अशी धमकी कशाला देता, मी राज्याची हाव कधीच धरले नाही, असे बाणेदार उत्तर त्यांनी इंग्रजांना दिले होते. पण अखेर 14 ऑक्टोबर 1847 रोजी प्रताप सिंह भोसले यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या काही वारसांना इंग्रजांनी गादीवर बसवले, परंतु पुढे दत्तक वारस नामंजूर करून 1848 च्या सुमारास सातारचे राज्य खालसा करण्यात आले. छत्रपती प्रताप सिंह यांचे कारभारी आणि वकील 1857 च्या स्वातंत्र्य युद्धातील निस्सीम देशभक्त, असामान्य कर्तृत्वशाली झुंजार रंगो बापूजी गुप्ते हे जुलै 1857 रोजी परळीच्या किल्ल्यातून एकाएकी गायब झाले. ते कायमचे, त्यांचा शोध पुढे कुणालाही लागला नाही. मुलांनो, हे रंगो बापूजी होते, त्यांच्या ठिकाणी प्रखर स्वामिनिष्ठा होती,
बुद्धिमत्ता, लेखन आणि वक्तृत्व कौशल्य या आपल्या गुणांच्या जोरावर यांनी ईस्ट इंडिया कंपनी सरकार विरुद्ध जवळपास 13-14 वर्षे सनशीर मार्गाने लढा दिला। लंडन स्थित रंगो बापूजी सफाईदारपणे इंग्रजी बोलू शकत होते। आपल्या संभाषण चातुर्याच्या आणि लेखन व वक्तृत्व कौशल्याच्या जोरावर त्यांनी सातारच्या आणि मुंबईतल्या कंपनी सरकारतल्या इंग्रज अधिकाऱ्यांची कृष्णकृत्य पुराव्या सकट चव्हाट्यावर आणली। 1846 ते 1847 मध्ये त्यांनी सातारची बाजू मांडण्यासाठी जाहीर भाषणे दिली, पत्रव्यवहार केले, अर्ज केले, पुस्तके छापली। ऑक्टोबर 14, 1847 रोजी छत्रपती प्रताप सिंहांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचा वकील असणाऱ्या बापूने बाल छत्रपतींचे पालक आणि मयत छत्रपतींच्या संपदेचे विश्वस्त या नव्या भूमिकेतून सातारची बाजू मांडली, पण दुर्दैवाने त्यांची भूमिका कंपनी सरकारने कायमच अमान्य केली। प्रताप सिंह महाराज यांनी सातारा नगरीसाठी अनेक लोकोपयोगी कामे केली। जुना राजवाडा, मादऱ्याचा तलाव, नळ टाकून केलेली सातारा नगरीच्या पाण्याची सोय, जुने जलमंदिर वगैरे वास्तूंचे निर्माण त्यांच्या कालावधीत झाले। त्याचप्रमाणे मराठी, इंग्रजी, संस्कृत, मुद्रण, व्यायाम इत्यादी प्रोत्साहन देण्याची दृष्टी त्यांच्या ठिकाणी होती। स्त्री शिक्षणाचे महत्त्व त्यांनी जाणले होते। प्रताप सिंह महाराजांना ग्रंथ संचय करण्याची आवड होती। त्यांचे स्वतःचे असे ग्रंथालय होते। मराठ्यांची राजधानी असलेल्या साताऱ्यात 1824 साली प्रताप सिंह महाराज यांनी राजवाडा बांधला। शेकडो लाकडी खांबावर आपले राजवैभव मिरवत हा दुमजली राजवाडा आजही दिमाखात उभा आहे। आणि विशेष म्हणजे हे लाकडी काम असलेला आशिया खंडातील हा सर्वात मोठा राजवाडा आहे। खर तर सातारा ही उत्तर शिवकालीन मराठ्यांची राजधानी असल्याने या परिसरामध्ये सरदार आणि राजघराण्यांनी बांधलेले वाडे, गड, कोट हे जे सगळे आहेत ही ह्या साताऱ्याची आभूषणे आहेत। श्रीमंत छत्रपती प्रताप सिंह महाराज यांनी 1824 मध्ये हा चौसोपी राजवाडा बांधला आणि हा राजवाडा जवळजवळ 6 एकरावर बांधलेला आहे आणि आशिया खंडातील सर्वात मोठं लाकडी काम असलेला हा वाडा आहे। 4 चौक आणि सुमारे 52 दालनं याच्यामध्ये आहेत आणि मोठ्या प्रमाणावर सागवानी लाकडाचा वापर याच्यामध्ये केलेला आहे। याचं जे प्रवेशद्वार आहे ते एवढं मोठं आहे की अंबारीसह हत्ती प्रवेश करेल एवढं मोठं प्रवेशद्वार आहे। आणि आजही विशेष म्हणजे आजही हा राजवाडा दिमाखात उभा आहे। ब्रिटिश सत्तेचा भारतावरील परिणाम यामध्ये पहिला आहे तो म्हणजे दुहेरी शासन पद्धती किंवा दुहेरी राजव्यवस्था। कंपनीला मुघल सम्राट शाह आलम कडून बंगालचे दिवाण अधिकार मिळाले होते, परंतु हे दिवाणी अधिकार मिळाले जरी असले तरी कंपनी कर वसुलीची जबाबदारी घेण्याच्या तयारीत नव्हती। तेवढी यंत्रणाही कंपनीकडे नव्हती, म्हणून या कार्यासाठी कंपनीने तो नायब दिवाण नियुक्त केले आणि अशा प्रकारे संपूर्ण दिवाणी व निजामातीचे कार्य हे भारतीयांच्या माध्यमातून केले जाऊ लागले, पण अधिकार मात्र कंपनीकडे होता। याला दुहेरी शासन व्यवस्था किंवा दुहेरी राज्य व्यवस्था असे नाव पडले। यामध्ये कायदेशीर शासक हा बंगालचा नवाब होता, पण वास्तविक सत्ता कंपनीकडे होती। भारतीय शासन पद्धतीची माहिती असणारा प्रशिक्षित कामगार वर्ग नव्हता, म्हणून लॉर्ड क्लाइव्हने या दुहेरी राज्य व्यवस्थेची सुरुवात केली। कंपनीने दिवाणी, कर वसुली व न्यायदान अधिकार नवाबाकडे ठेवले, पण व्यापार, सैन्य, परराष्ट्र व्यवहार आणि खजिना ही महत्वाची कार्ये मात्र स्वतःकडे ठेवली आणि अशा प्रकारे ही जी सत्ता होती ती नवाब आणि कंपनी यांच्यात विभागली गेली आणि म्हणून तिला दुहेरी राज्य व्यवस्था असं म्हटलं। या कार्यासाठी बंगालच्या नवाबाला 53 लाख रुपयाची पेन्शन देण्यात आली। 1765 ते 1772 या काळात बंगालमध्ये ही दुहेरी राज्य व्यवस्था अस्तित्वात होती। आता या दुहेरी शासन पद्धतीमध्ये किंवा दुहेरी राज्य व्यवस्थेमध्ये दोष होते। त्यातलं म्हणजे एक पहिला दोष प्रशासन ठप्प, शेतीचा ऱ्हास, व्यापार वाणिज्याला फटका, उद्योग व कलेचा ऱ्हास आणि नैतिक पतन
आता आपण या मुद्द्यांविषयी थोडक्यात माहिती बघूया. प्रशासन ठप्प. निजामतीत शिथिलता झाल्याने बंगालमधील कायदा सुव्यवस्था अस्ताव्यस्त झाली होती. न्याय नावाची गोष्टच नव्हती. कायद्याने अंमलबजावणी करणे आणि न्यायदान या बाबतीत नवाब अकार्यक्षम होता. त्यामुळे प्रशासनाची जबाबदारी कंपनीने घेतली. ग्रामीण भागात लुटमार चालू होती. खुद्द कंपनीचे अधिकारी धनाच्या लोभापायी प्रामाणिक भारतीयांची सेवा घेत नसत. त्यांना भ्रष्ट भारतीयच हवे होते आणि त्याचे वाईट परिणाम हे बंगालच्या जनतेला भोगावे लागले. दुसरं म्हणजे शेतीचा ऱ्हास. भारताचे धान्य कोठार असलेले बंगाल उजाड बनले होते. शेतीवरील कराची वसुली जास्तीत जास्त बोली बोलणाऱ्याकडे दिली जात असते आणि या ठेकेदारांना शेतीविषयी काहीच रुची नव्हती. ते शेतकऱ्यांकडून जास्तीत जास्त कर वसूल करीत. आधीच बंगालमध्ये शेतकऱ्यांवरील कराचे प्रमाण जास्त होते. त्यात वसुलीसाठी कडक धोरण अवलंबले जाई आणि अशातच 1770 मध्ये दुष्काळ पडला. मात्र अशा स्थितीतही कर वसुली कंपनीने चालूच ठेवली. त्यामुळे कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी जीवनावश्यक वस्तूचे भाव वाढवून खूप नफा कमवला, पण जनतेच्या दुःखाला मात्र पारावर उरला नाही. तिसरं म्हणजे व्यापार वाणिज्याला फटका. शेतीचे उत्पादन घटल्यामुळे व्यापार व वाणिज्यावर वाईट परिणाम झाला. 1717 पासून इंग्रज कंपनीला बंगालमध्ये करमुक्त व्यापाराची सवलत होती. त्यानुसार कंपनीच्या बंगाल स्थित गव्हर्नरच्या आदेशानुसार विना निरीक्षण कोणताही माल इकडे तिकडे जात होता. करातीत ह्या सवलतीमुळे शासनाचे नुकसान झाले आणि भारतीय व्यापार नष्ट झाला. व्यापारावर कंपनीचा एकाधिकार प्रस्थापित झाला. अशात कंपनी जी होती ती कर्मचारी कंपनीचे जे कर्मचारी होते ते भारतीय व्यापाऱ्यांपासून अतिशय कमी भावात माल खरेदी करत असत. त्यामुळे व्यापाराचे नुकसान झाले. नंतर चौथा जो परिणाम झाला तो म्हणजे उद्योग व कलेचा ऱ्हास. बंगालच्या सुप्रसिद्ध कापड उद्योगाची अतिशय हानी झाली. इंग्लंडच्या रेशीम उद्योगाला नुकसानकारक आहे या सबबीखाली कंपनीने बंगालमधील रेशीम उद्योगाला न खुलवण्याचे प्रयत्न केले. कंपनीचे कर्मचारी रेशीम विणकरांना अक्षरशः गुलामाप्रमाणे वागवत. त्यांनी तयार केलेल्या मालाची किंमत बाजार भावापेक्षा 15 ते 40% कमी लावण्याचे काम भारतीय गुमास्ते व निरीक्षक करत. त्यामुळे हे कारागीर जे होते हे काम करेनासे झाले. नैतिक पतन. बंगालमधील जनतेचे नैतिक पतन सुरू झाले. जास्त उत्पादन घेतल्यास जास्त कर द्यावा लागतो म्हणून जरुरी पुरते उत्पादन घेण्याची शेतकऱ्यांची धारणा बनली. परिश्रमाचा लाभ आपल्याला मिळत नाही म्हणून विनाकारण उच्च प्रतीची निर्मिती बंद करण्यात आली. अशा प्रकारे कार्य करण्याची प्रेरणा समाप्त होऊन समाज निर्जीव बनला आणि त्याच्या पतनाची चिन्हे ही स्पष्टपणे दिसू लागली. मग हे जे सगळे कंपनीचा कारभार होता, हा जो दिवाळखोरपणा होता, त्याच्यामुळे कंपनीला कर्जाची गरज लागली आणि त्यांनी ब्रिटिश सरकारकडे 14 लाख कर्ज मागितले. आणि नेमका याचाच फायदा घेऊन ब्रिटिश पार्लमेंटने या कंपनीवर आपले नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी काही कायदे तयार केले. ते कायदे कोणते याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तिथे असलेल्या फीडबॅक फॉर्मची लिंक भरायची आहे की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या वहीत लिहायची आहेत. बालमित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. यासारखे अनेक छान छान व्हिडिओ आहेत जे तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, पण ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थँक्यू.